53rd इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया सद्याक चालू आसा आणि ह्या निमतान एक ग्रेट इनिशिएटिव्ह आमच्या गोंयान जावपाची आसा। मी एक अशा गोष्टीबद्दल बोलतोय ज्यातून आमचं गोवा मला वाटतं एक कुठेतरी एक नवीन गोवा बघायला मिळणार आहे। येस, आमचे पंतप्रधान जेव्हा नवीन भारत बोलत आहेत तसं आम्हाला एक नवीन गोवा बघायला मिळतात आणि अमृता मॅडम आमच्या बरोबर आहेत। मॅडम, वेलकम टू गोवा। सगळ्यात आधी गोवा कसा काय वाटतो आपल्याला? नमस्कार, माका गोव्यान खूप आवडतं। थँक्यू मॅम, थँक्यू। आणि गोव्याला येऊन आम्ही जातो समुद्रांच्या किनाऱ्यावर आणि खूप एन्जॉय करतो, म्हणून आमची मनापासून तीव्र इच्छा आहे की गोवा ज्याची संस्कृतीच आहे त्यांचं पूर्ण बीच क्लीन ठेवणं, तुमच्यात आहे ती संस्कृती, पण ती एकदा रिवाईज करून घेणं आणि प्रत्येक बीचमध्ये परत ही संस्कृती पसरवणं। आपण तर नीट ठेवताच गोवा, पण जे टुरिस्ट येतात त्यांचं काय, त्यांना पण खडसावून सांगितलं तो मैं ना गोवा में गंदगी खुद करूँगा ना किसी और को करने दूंगा। दिस इज़ आ मोटो टू कम हियर। और थैंकफुल टू गोवा गवर्नमेंट, हमारे चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत जी और कई NGOs जो अभी कल हमसे जुड़ेंगे सुबह 7-7:30 बजे, रोटरी हो, लायंस हो और कई NGOs है। तो मुझे लगता है इससे एक बहुत पॉजिटिव अवेयरनेस वाइब्रेशन पूरे गोवा में फैलेगी और फैल रही है। इसी के लिए हम यहाँ हैं और हम रेग्युलर ऐसा करते रहेंगे। मला वाटतं खूप चांगली इनिशिएटिव्ह आहे। मॅडम, आपल्या NGO बद्दल काही सांगा, आपली जी संघटना आहे कशा प्रकारे ही गोष्ट जी आहे आता उद्यापासून जे सुरू होते ते पुढेपर्यंत पुढच्या पिढीला ॲक्च्युली कसं आहे की त्यांच्या डोक्यात घालायला पाहिजे की हां, क्लिनलीनेस का पाहिजे, कसं काय करणार आहे? आज आपण इफी फेस्टिवलमध्ये आहोत, गोवा फिल्म फेस्टिवल, आणि त्याच्याद्वारे आपण हा कॉज पुढे आणतो आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे। आणि मी धन्यवाद देईन गोवा गव्हर्नमेंटला, कारण इफीच्याद्वारे इतके जास्त त्यांना आयबॉल्स मिळतील किंवा त्यांना सगळीकडे ते पसरवता येईल, तर हा कॉज खूप चांगला आहे आणि यूथच्या डोक्यात हे नक्कीच जाणार। कारण गोवा तुम्ही पाहिलं 11% इयर ऑन इयर याचं टुरिझम वाढतं आहे आणि मॅक्झिमम टुरिस्ट येतात त्यांची प्रिस्टीन सिरीन बीचेस पाहायला। गोव्यात जर तुम्ही पाहिलं तर पॅराडाईज आहे गोवा, आणि जर यूथला इथे पुढे एम्प्लॉयबिलिटी पाहिजे किंवा फक्त विचार करा, आपण प्लास्टिक जर जात आहे पाण्यात तर ते डिकम्पोज नाही होत, ते डिसइंटिग्रेट होतं, आपल्या जेवणात येतं, आपली हेल्थ खराब होते, आपल्या मुलांची हेल्थ खराब होते आणि त्याच्या व्यतिरिक्त आपला एन्व्हायरमेंट खराब होतं। यू नो दिस ओशन जी आपण सी म्हणतो, इट इज लाईक कर्मा, आपण जे टाकतो ते सायक्लिकली परत आणते। तर आपल्याला बॅड कर्मा द्यायचं आहे आपल्या ओशन्सला की गुड कर्मा, ते आपलं डिसिजन आहे। मला वाटतं खूप चांगला मेसेज आहे आणि मी परत एकदा गोव्याचे जेवढे यूथ आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही उद्या सकाळी 7 वाजता मिरामार बीचवरती ही जी मोहीम आहे ती सुरू होणार आहे। नॉट जस्ट स्टार्ट, आणि हे पुढे खूप काय होणार आहेत। मला वाटतं जसं मॅडमने आता प्रेस कॉन्फरन्सला सांगितलं, ही जस्ट सुरुवात आहे। एका प्लेसवरून गोव्याचे सगळे बीचेससुद्धा तुम्ही हे केअर घेणार आहे की हां बाबा हे क्लीन होणार, याचं एक गोष्ट आहे। टुरिस्ट जे आहेत ते येत आहेत, मला वाटतं एक चांगली मेसेज तुम्ही दिली आहे। मला सांगा की ही पुढे कंटिन्यू ठेवण्यासाठी आम्ही काय करू शकतो, एक माणूस म्हणून काय जिम्मेदारी आहे? मला वाटतं गव्हर्नमेंट बरोबर मिळून, गव्हर्नमेंट सफाई करतेच, पण आपले छोटे ग्रुप्स, NGOs, स्कूल ग्रुप्स हे जाऊन जर थोडं सफाई करत गेले, आपले वेळ देत गेले, आणि कधी आपण बीचवर आहात कोणी असं केलं, कोणी लिटरिंग केलं, त्याला पकडून बजवायचं, हे खूप जरुरी आहे। आपलं घर आहे आपलं गोवा, आणि कोणी बाहेरून येतं एन्जॉय करायला आणि तिथे तुंकून जातं, आपण सहन नाही करायचं। खूप चांगली मेसेज आहे मॅडम, थँक्यू व्हेरी मच आमच्याबरोबर थँक्यू।